नमस्कार मित्रांनो, श्रीओम मल्टीमीडियामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। आजचा टॉपिक आहे अनबॉक्सिंग द ड्रायव्हिंग लायसन। चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। चला तर आज मी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन बाय पोस्ट कसे येते त्याचे अनबॉक्सिंग करून दाखवतो मी तुम्हाला। हे बघा, माझे स्वतःचे ड्रायव्हिंग लायसन आलेले आहे। ड्रायव्हिंग लायसनची परीक्षा दिल्यानंतर जवळपास 1 महिन्यानंतर हे बाय पोस्ट मला आज मिळालेले आहे। चला तर मी आज तुम्हाला याची अनबॉक्सिंग करून दाखवतो। व्यवस्थित असं कट करून घेऊया कात्रीने याला आणि मध्ये बघूया कशा प्रकारे आहे ते। पॅकिंग तर कंपनीची चांगली आलेली आहे। आणि हे बघा, माझे ड्रायव्हिंग लायसन PVC कार्डमध्ये हे प्रिंट केलेले ड्रायव्हिंग लायसन आहे। एकदम चांगल्या क्वालिटीचे असे हे ड्रायव्हिंग लायसन। धन्यवाद। चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका। थँक्यू फॉर वॉचिंग।